नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कैरीच्या डाळीची रेसिपी, म्हणजेच कैरी घालून बनवलेल्या हरभरा डाळीच्या कोशिंबिरीची रेसिपी. कैरीचा सीझन सुरू झाला की चैत्र महिन्यात गुढीपाडवा, अक्षय तृतीया अशा मोठ्या सणांना देवाच्या नैवेद्यामध्ये पुरणपोळी बरोबरच ही कैरी घालून बनवलेली हरभरा डाळीची कोशिंबीर हमखास बनवली जाते. इतर वेळी म्हणजे जेव्हा कैरीचा सीझन नसतो त्यावेळीही ही कोशिंबीर बनवली जाते, परंतु त्यावेळेस कैरीऐवजी आंबटपणासाठी यामध्ये लिंबाचा रस वापरतात. खूपच चविष्ट आणि खमंग लागते ही कोशिंबीर. या कोशिंबिरीची जी फोडणी आहे यावरच तिचा खमंगपणा अवलंबून असतो. त्यामुळे फोडणीमध्ये घातलेले सर्व साहित्य आणि त्याचा क्रम खूप महत्त्वाचा आहे. चला तर लगेचच पाहूया ही कैरी घालून बनवलेली हरभरा डाळीची कोशिंबीर कशी बनवायची. कैरीची डाळ बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी 1 वाटी गच्च भरून भिजवलेली चणा डाळ किंवा हरभरा डाळ घेतलेली आहे. यासाठी मी अर्धी वाटी डाळ 3 ते 4 तास पाण्यात भिजत घातली होती. भिजल्यामुळे ती फुगून दुपटीपेक्षा थोडी जास्त होते. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराची एक कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. त्यानंतर 3 कमी तिखट अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्या कमी किंवा जास्त घेऊ शकता. आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सर्वात आधी ही कैरी सालीसह किसून घ्यायची आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात ही भिजवलेली 1 वाटी हरभरा डाळ घालायची आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा घालून जास्त बारीक न करता थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. यामध्ये फक्त आलंच वापरायचं आहे, लसूण वापरायचं नाही आहे. आता कोशिंबिरीच्या फोडणीसाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. फोडणीसाठी इथे मी घेतले आहे तेल, 1 चमचा मोहरी, 10-15 कढीपत्ता, लाल सुक्या मिरच्यांचे 3 ते 4 तुकडे आणि 1 मसाला मिरची घेतली आहे. मिरचीमध्ये मसाला भरून वाळवलेली ही मिरची असते. ही मार्केटमध्ये सगळीकडे अगदी सहज उपलब्ध असते. आपल्या कोशिंबिरीला या मिरचीमुळे खूप छान स्वाद आणि टेस्ट येते. त्यानंतर थोडासा हिंग. हिंगामुळे खमंगपणाबरोबरच हरभरा डाळीचे पचन होण्यासाठीही मदत होते. त्यानंतर पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि साखर. आता आपण प्रत्यक्ष फोडणी बनवूया. त्यासाठी एका कढईत सर्वात आधी तेल घालायचे आहे. तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यावर गॅस बारीक करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर सुक्या मिरचीचे तुकडे आणि 1 मसाला मिरची घालायची आहे. आणि सर्व बाजूने मिरच्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरच्या फ्राय झाल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि मगच हिंग घालायचा आहे. तो हलवून झाल्यावर लगेचच पाव चमचा हळद घालायची आहे व सर्व फोडणी एकत्र हलवून मिक्स करायची आहे. फोडणीमध्ये कडक तापलेल्या तेलात हिंग आणि हळद न घालता गॅस बंद करून हिंग आणि हळद घातल्यामुळे आपल्याला हवे तेवढे फ्राय होतात आणि तेल जास्त कडक नसल्यामुळे ते जास्त जळत किंवा करपत नाहीत. त्यामुळे आपल्या कोशिंबिरीमध्ये हिंग आणि हळदीचा स्वाद खूप छान येतो. आता ही फोडणी अशीच थंड होऊ द्यायची आहे. फोडणी आपण गरम गरमही वापरू शकतो, पण गरम फोडणी घातलेली डाळ जास्त तास फ्रीज बाहेर टिकत नाही. त्यामुळे शक्यतो फोडणी थंड झाल्यावरच डाळीचे मिश्रण यामध्ये मिक्स करायचे आहे. आपली फोडणी ही आता थंड झालेली आहे. आता यामध्ये मिक्सरमध्ये जाडसर वाटलेले डाळ, मिरची आणि आल्याचे मिश्रण घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये किसलेली कैरी घालायची आहे. कैरी तुम्ही टेस्ट बघून तुम्हाला जेवढा आंबटपणा हवा आहे त्याप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. हे प्रमाण कैरीच्या आंबटपणावरही अवलंबून आहे. मी वापरलेली कैरी जास्त आंबट नाही, त्यामुळे मी पूर्ण कैरी वापरलेली आहे. कैरी तुम्ही किसून घेण्याऐवजी कैरीचे तुकडे करून मिक्सरमध्ये डाळ बारीक करताना त्या मिश्रणाबरोबरच जाडसर बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे आणि त्यानंतर साखर घालायची आहे. कैरीच्या आंबटपणाची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी साखर थोडी कमी जास्त लागू शकते.
त्यामुळे टेस्ट बघून तुम्ही साखरेचे प्रमाण ॲडजस्ट करू शकता. आता यामध्ये थोडासा ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशीच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचे आहे. कैरीच्या रसाच्या ओलसरपणामुळे कोशिंबिरीला हवा तेवढा ओलसरपणा येतो. आता यामध्ये फोडणीत व्यवस्थित फ्राय झालेली ही मसाला मिरची हाताने बारीक चुरून घ्यायची आहे आणि यामधील मसाला कोशिंबिरीमध्ये घालून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे आहे. या मिरचीतील मसाल्यामुळेच आपली कोशिंबीर खूप खमंग लागते. ही मिरची नसेल तरीही कोशिंबीर छानच लागते, पण या मिरचीमुळे ती जास्त टेस्टी आणि खमंग लागते. अशा प्रकारे आपली आंबट गोड एकदम खमंग आणि चटपटीत अशी कैरीची डाळ किंवा कैरी वापरून बनवलेली हरभरा डाळीची कोशिंबीर तयार झालेली आहे. तर नक्की बनवून टेस्ट करा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.